जय श्रीकृष्ण. प्रसंग 18. हाती दुधा तुपाची वाटी, देवकी बैसवूनी पाटी, पुढे दिदली भीमकी गोरटी, उदर शिंपी शुद्धमती. धन्य धन्य तुमची कुशी, जेथे जन्मले ऋषिकेशी, म्हणून लागली चरणांसी रुक्मिणीसी निरवीत. चौघा पुत्राहुनी आगडी, वाढविली हे वेलाळी, आता दिदली तुम्हा जवळी, कृष्ण स्नेहे पाळावी. दोघी जणी माता पितरी, हाती धरून या नोवरी, यादवांचे मांडीवरी यथानुक्रमे बैसविली. गैवरन धरवे भीमकासी, प्रेम लोटले तयासी, मिठी घालोनी कृष्ण चरणांसी, उकसा बुकसी स्फुंदत. लाज सांडोनी शुद्धमती, पाया लागली श्रीपती. भीमकी देऊनिया हाती, वैकुंठपती जोडीला. पाती नर नारी सकळा, आसवे आली त्यांची डोळा. खंती न भीमक बाळा, मायेकडे न पाहिची. कृष्णी लागली या प्रीती, माय माहेराची खंती. सर्वथा न करी चित्ती, निजवृत्ती हरिचरणी. मोह मायेसी कळवळा, पाया लागे वेळोवेळा. आसुवे पूर्ण आली डोळा, मने प्रतिपाळा भीमकीसी. शुद्धमती म्हणे रायासी, मज आंदन द्या भीमकीसी. होईन कृष्णाची निज दासी, चरण सेवेसी निरंतर. राजा म्हणे शुद्धमती, जीव प्राण आणि संपत्ती, सर्वस्व अर्पिले श्रीपती. विकल्प चित्ती न धरावा, भाव विश्वास दोघे जन, दिधले भीमकीसी आंदन. कृष्ण सेवे लागी जान, अहर्निशी सादर. द्विपदा आणि चतुष्पदा, नाना रत्ने धातू अष्टधा. भीमके आंदन गोविंदा, बहुत संपदा दिधली. वसुदेवादि उग्रसेन, भीमकासी करीती आमंत्रण. भोजनाचा आग्रह जान, केला सन्मान सर्वांचा. भीमकी विनविली कृष्णासी, विनंती आहे पायांपाशी. पुत्र झालिया भीमकीसी, निज पंक्तीसी शेष दीजे. चतुर्विधा सूत्रधारी, तुझी आज्ञा आमुची श्री. भोजनाचा आग्रह न करी, वचन श्रीहरी मानले. वरात निघाली वेगेसी, गृहप्रवेश द्वारकेसी. आज्ञा दिदली भीमकासी, निज नगरासी तो निघे. दोघे वधूवरे गजस्कंधी, भोवती यादवांची मांदी. गीत नृत्या अति विनोदी, द्वारके मध्ये उत्सवो. मद गजगंधाचे पैसडे, कुंकुम कस्तुरीच हुकडे. मखरे शृंगारिली पुढे, वाडे कोडे झळकती. नगर शृंगारिले कुसरी, गुढिया तोरणे घरोघरी. कर्दळी स्तंभ रोविले द्वारी, फळे त्या माझारी शोभती. पूर्ण कुंभ द्वारोद्वारी, प्रदीप्त दीप ठेविले वरी. दधी अक्षता दुर्वांकुरी, सुमनहारी सुगंध. वो हरे पहावया कौतुक, नगर नागरिक लोक.
मंडप घसनी होतसे देख एके एक धाविन्नले. एक चढली माडिया गोपुरी पुष्पांजली देती नरनारी. देववर्षती अंबरी जय जयकार प्रवर्तला. पाहता कृष्ण स्वरूपासी आरानुक नाही डोळियांसी. या लागी न येती दृश्यापाशी कृष्ण सुखासी पकडले. पदोपदी दीपावळी ओवाळी ती वनमाळी. बाप दैवाची नवाडी भीमकबाडी अर्धांगी. वेशानी संन्यासी मंडप घसनी होतसे कैसी. कोप आला श्रीपादासी दंडे विशेषी ठोकिली. येरी विसरली देहासी वृत्ती लोभली कृष्ण रूपासी. रागे लाता हानो नीतिसी म्हणे विटाळ आमासी का केला. येरी हसुनी कपाळ पिटी अजुनी क्रोध न सोडी पाठी. विटंबली दंड का सोटी आत्मदृष्टी तुम्हा नाही. मी उत्तम पैलहीन विषम भेदाचे अज्ञान. सर्वांभूती समसमान निजात्मज्ञान तुम्हा नाही. नाही निज शांती रोकडी तव का केली तडा तोडी. भगवी नाशिली लुगडी उपाधी गाडी श्रीपादा. शेंडी सांडिली उपडोनी वासन वाढविली चौगुनी. श्रीकृष्ण देखील या नयनी विटाळ मानी तो निजांध. आईसा करिता वाग्वाद तव दुरी अंतरला गोविंद. आड ठाकला जनसंबंध नदीसे मोकुंद सर्वथा. ओहरे आली महाद्वारा लोन उतरिती सुंदरा. मुद ओवाळी सुभद्रा कृष्ण पुढारा चालिला. पूर्ण कलशेशी आल्या दासी अनंतवाने परिवस्त्रेसी. ते मेचू देऊनी त्यासी नाना विधेसी अलंकार. शोभाली भानवसासी कृत्रिम लक्ष्मी शोभली कैसी. साच मानले जनांसी तिने सकळांसी बुलविली. येता देखोनी कृष्णनाथा लक्ष्मी लाजली सर्वथा. लक्ष्मी लाजली तत्वता. सांडुनिया कृत्रिमता निज स्वरूपता प्रगटली. भीमकिया देखिले लक्ष्मीसी विस्मय वाटला तियेसी. विचारिता निज मानसी दोही रूपेसी आपणची. विधी गृह प्रवेशासी ओहरे बैसविली भानवसासी. करविती लक्ष्मी पूजनासी विधी विदेसी द्विजवर. परमामृते भरुनी वाटी देवकी लावी सुनेच्या ओठी. पुसे वृद्धाचार गोष्टी सुने घालिसी पोटी निजमाई. येरी मने परमानंदे धाले कृष्ण सुखे नित्य निवाले. तुमचे सेवेसी पावले प्राप्त झाले हरिचरणा. रेवती येऊनी भीमकी पासी वेगी निरवी भानवसासी. हाती धरुणी नोवरीसी कायतीयेसी सांगत. वरुणी आलीसी कृष्णनाथा तरी हे सर्व तुझे माथा. देणे घेणे कार्य चित्ता कर्तव्यता तुझ आली. येथीची आईसी आहे रीती सुचित राखावी चित्तवृत्ती. सकळ मानावी कृष्ण स्थिती जेने श्रीपती संतोषी. जे का खरकटले पाळे अत्यंत गोंगानी गोंगाईले. ते भानवसा बाहेर पाहिजे केले
नेऊन घातले ओवळ्यात. जे काव थंडळ डळमळी, अत्यंत झणत्कारे गडबडी. आश्रम आळा ठेवी रोकडी, वेळनी तोंडी विधीची. जे का काठफरा उलले, देखसी ज्याचे बूड भंगले. ते न पाहिजे हलविले, असो संचरले निज आळा. तपे तापली तुपाची, स्वर्ग सिंका बैसका त्याची. सामुग्री वेचिल्या तेथीची, मग उलंडुनी सांडिती. कामक्रोधाचे उंदीर, कोरुनी टोलर करीती अपार. त्यांच्या मुखी घालुनी पाथर, येते द्वार बुजवावी. लाविल्या लोन न लगे जासी, लोन लक्षण त्या काय पासी. ते तव नावे पंक्तीशी चवी, त्यांसी पैनाही. सगळे शिजविता अवघड, काकड करीती कडकड. समजावे भरडी दृढ, होतील गोड परिपाके. कणिक चाळावी असकट, पाखडुनी सांडावे कसपट. होईल परिपाक चोखट, पूर्णपुर्या सिद्ध लाडू. कृष्ण भानवसा त्रिशुद्धी, अष्टमहासिद्धी नवविधी. तेथे तू वागावे सोहम बुद्धी. जीव उपाधी सांडुनी, सासू सासरे भावे धीर. आधी करुणी लान थोर, होनी अवघ्यासी सादर. अति तत्पर सेवेसी, वडील जाऊ आपण. भीमकी करी निज कांकन, घालुनी करी निर्वन. पाणी ग्रहण भानवसा, धाकटे जावेसी प्रीती कर. नवविध नवरत्नांचा हार, कंठी घातला मनोहर. येरी नमस्कार तिसी केला. बाई जे जे तुम्ही शिकविले, ते ते मज हितासी आले. रेवती हरिखली येणे बोले, आलिंगिले भीमकीसी. एवं द्वारके माझारी, परमानंद घरोघरी. देववर्षती कुसुमे अंबरे, जय जयकार प्रवर्तला. या परी गृहप्रवेश, करुणिया ऋषिकेश. रमायुक्त जगन्निवास, द्वारका वास करीतसे. शुकमने परीक्षिती, गृहस्थ झाला श्रीपती. भीमकी हरणाची ख्याती, तुझ प्रती सांगितली. एवं हरण पाणी ग्रहण, तुझ केले गा श्रवण. ज्याचे निश्रवणे जान, दोष दारुण नासती. ग्रंथ पीठिका संपूर्ण कथेसी, श्रीकृष्ण कारण. कळसा आले निरूपण, प्रेम सज्जन जाणती. रुक्मिणी हरण वार्ता, जुनाट होय सर्वथा. परी पाणी ग्रहण व्यवस्था, नवी कथा कवित्वाची. ऐसा विकल्प मानाल झनी, जे बोलिले श्री व्यास मुनी. तोची अर्थ विस्तारुणी, प्रगट केला प्राकृती. यथाविधी पाणी ग्रहण, मुळी आहे व्यास वचन. ते सूत्र प्राय निरूपण, श्लोकार्थ जान बोलिलो. साच न मानी ज्याची चित्त, तेने पहावे श्री भागवत. तेथील श्लोकींचा श्लोकार्थ, ऐसाचे असे सर्वथा. राजी जिनोनी दारुण, भीमकी आणोनी आपण. कृष्णे केले पाणी ग्रहण, हे निरूपण मुळीची. येणेची पदे पदविस्तारी, कथा चालिली पुढारी. खोडी न ठेवावी चतुरी, ग्रंथ निर्धारी न पाहता. जैसे वटबीज अल्पप्राय,
परी विस्तार गगना जाय, तैसीच हे कथा होय थोडेनी बहुविस्तार. मूळ सांडूनी सर्वथा नाही वाढविले ग्रंथा, पाहता मुळीच्या पदार्था अर्थकथा चालिली. नाही ग्रंथारंभ संकल्प, नवता श्रोतयांचा आक्षेप. ग्रंथी उजळला कृष्णदीप, सुखरूप हरिकथा. जेने हा ग्रंथ करविला, तो आरंभीच उपरमला. पुढे ग्रंथ कैसा चालिला, बोलता बोला न बोलवी. नेनो काय कृष्णनाथा, हे आवडली ग्रंथ कथा. तोची होवनी श्रोता वक्ता, अर्थ परमार्थ आणिला. ये ग्रंथीचे निरूपण, जीव शिवा होतसे लग्न. अर्थ पाहता सावधान, समाधान सात्विका. येथे विवेकी व्हावा वक्ता, समाधान पाहिजे श्रोता. त्याचे निसंवादे हरिकथा, सुख समजता होईल. होऊनी अनुभव कसवटी, कथा चालिली मराठी. ओवी नचले फुकासाठी, श्रद्धा पोटी धरिलिया. ही कृष्ण कथा अलोलिक, महादोषासी दाहक. भवरोगासी छेदक, अर्धमात्रा सेविलिया. हे मुमुक्षूंची कुलदेवता, मुक्तांची तरी नित्यमुक्तता. येरा संसार या सर्वथा नवरसे निभवीत. जरी कोणी स्वभावे पुढे, उघडती कानीची कवाडे. अर्थ ऐकता निवाडे, पुढे पुढे अति गोड. गोडपणे पडल्या मिठी, सुटती जीव शिवांच्या गाठी. कृष्ण कथा हे गोमटी, उठा उठी निज लाभो. येथे भीमकीचे पुरले आर्त, तो हा आदरे वाचिता ग्रंथ. श्रोतयांचे मनोरथ, कृष्ण समर्थ पुरवील. माझे पुरवाया मनोरथ, तो मनची झाले कृष्णनाथ. एका जनार्दनी नित्य तृप्त, परंगत हरिचरणी. एका जनार्दना शरण, मनता गेले एकपण. सहज खुंटले निरूपण, महामौन कथेचे. मुखी जनार्दनची वक्ता, जनार्दनची झाला श्रोता. जनार्दनची ग्रंथ लिहिता, सत्य सर्वथा ही वाणी. एका एक जनार्दनी, जनार्दनची एकपणी. निर्मळ जान्हवीचे पाणी, मनकर्णिका अतितीर्थ. वाराणसी महापुरी, मनकर्णिकेच्या तीरी. राम जयंती माझारी, ग्रंथ निर्धारी संपविला. शके 1493, प्रजापती संवत्सराचे नाव. चैत्र मासाचे वैभव, पर्व अभिनव रामनवमी. ते दिवशी सार्थक आरती, रुक्मिणी स्वयंवर समाप्ती. एका जनार्दन कृपा स्थिती, ग्रंथ वाराणसी प्रति संपविला. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे 18 प्रसंग. जय श्री कृष्ण.